आता आपण मंत्रालयमवरून निघालोय. तर मंत्रालयमवरून निघाल्यानंतर 20 किलोमीटर नंतर एक शार्प टर्न येणार आहे. मंत्रालयमवरून 20 किलोमीटर पुढे आल्यानंतर आपल्याला एक हा समोर एक शार्प टर्न आहे, तिथून आपल्याला टर्न घ्यायचा आहे. कर्नूलला जायला. हे तुम्ही पाहू शकता, हे आहे कर्नूल. हा जिल्हा आहे. आता समोर तुम्हाला हा ब्रिज दिसतोय, तिथून आपण राईट घेणार आहे बेल्लारी हायवेला. कर्नूल. मास्क लावू का? एवढे लोक लावत नाही, आपणच काय. हे कासच ठेवू याला. फोटो काढायचा का? काढायचं का? काढायचं. माकड आहे तिथं. तिथंच काढायचं. तो बघ ही मी चाकली टाकली चितळीची माकडाला. काढायचा कोणाला फोटो? काढायचंय का? बहुत अच्छा है बोल रहा है. कुरुम कुरुम कराय कुरुम कुरुम कराय. एकदा माकडाला बर्फाचा गोळा खाऊ घातला. सज्जन घडला ना. हे थोडं बोनेट आलं तर चालेल ना? बोट येते का मध्ये, नाही तर बरं
इथं सगळं धरून बसायला लागायला. ते रस्ता उतरायला लागतं रे खाली. वा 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 किती मस्त सीन आहे ना. थांबायला अलाउड ना. हा? थांबायला अलाउड नाही ना. ए, सुन ना तेरे मोबाइल में स्टेटस कर ना. तेरे मोबाइल में स्टेटस. अरे इधर वीडियो ऐसे स्टार्ट करना पड़ेगा ना. अच्छा लग रहा है. ले चल. मत ले तो गाड़ी में है. तब तक मुनकी देख. ये देख ये देख. हाँ, तब तक देख वो देख. दिसतच नाही ना पुढचं काहीच. तार होतं त्याच्या काय
ट्रकचं का? येताना जायचंय. करू का बंद? खोलू क्या? एक मिनिट. काय हा लावणार परत? हा ठीक आहे. संगत. हा ठीक आहे. ऑफिस का नाम लिया, कॉल आ गया. खिडकी खोल मंदिर टेम्पल कहाँ पे है यहाँ? मंदिर मंदिर कौन सा मंदिर मेन मंदिर टेम्पल. साइड जाओ. हाँ साइड जाकर लेफ्ट कट हो गया. ठीक. मंदिर वाला. थैंक यू. अरे लेफ्ट जाओ, मला लेफ्ट आहे कोणी. ठीक आहे, इथं टेम्पलच्या साईड आपण इकडून आलो ना आता. परत पावती फाडायला लागेल नाही तर. नाही नाही पावती वर नाही, बरोबर आहे. आपण खालून आलो ना आता. ये कल विचार मेन टेम्पल. मेन टेम्पल कहाँ पे है? मेन टेम्पल लेफ्ट ना. ठीक. चला.
गुगल मॅप पण घडलं होतं 2-3 रस्ते असे ब्लिंक ब्लिंक करत होते आपल्या किती खाली उतरली गाडी काय समजा नाही गाडी पण बिन तरी काय तो पण तेच विचार करत असता आपण जाऊ लेफ्टला जाऊ मल्लिकार्जुन सदन नंतर तिकडे ऐकायला येते पण राईटला